नोव्हेंबर महिना सुरू झाला की थंडीची चाहूल लागते. थंडी सुरू झाली की त्या पाठोपाठ अनेक समस्या या आल्याच. काहींना ही थंडी सहन होणारी असते तर काहींना त्याचा त्रास होतो. थंडीत प्रामुख्याने सर्दी आणि खोकल्याने हैराण व्हायला होतं. थंडीमध्ये शरीराची त्वचेची नीट काळजी घेतली नाही तर वेगवेगळे त्वचा विकार होण्याचीही शक्यता असते. या काळात त्वचा कोरडी पडते, भेगा पडतात. यासाठी लोक अनेक प्रकारच्या क्रीम्स वापरतात किंवा अनेक उपायही करतात. हिवाळ्यात गरम पाण्याने आंघोळ करण्याऐवजी कोमट पाण्याने आंघोळ करावी. गरम पाण्याने आंघोळ केल्याने त्वचा कोरडी आणि निर्जीव दिसते, त्यामुळे त्वचेच्या संसर्गाचा धोका वाढतो. पाणी कोमट झाल्यावर नेहमी शॉवर घ्यावा, यामुळे तुमची त्वचा मऊ राहील. जेव्हा त्वचेची काळजी येते तेव्हा क्लीनिंग ही सर्वात महत्वाची गोष्ट असते. त्वचा स्वच्छ करण्यासाठी एका भांड्यात हरभरा, डाळीचे पीठ, एक चमचा हळद, दोन चमचा दही मिसळून पेस्ट तयार करावी. ही पेस्ट त्वचेवर लावा, तसे केल्यास तुमची त्वचा चमकदार होईल. त्वचेतून काळे डाग काढून टाकण्यासाठी स्क्रबिंग करणे खूप महत्वाचे आहे. स्क्रबिंग आपली मृत त्वचा काढून टाकतं. नैसर्गिक स्क्रब तयार करण्यासाठी आपण कॉफी, नारळ तेल आणि मधाचा वापर करू शकता. आठवड्यातून दोनदा हे स्क्रब लावल्याने मृत त्वचा दूर होईल. हिवाळ्यात बरीच हंगामी फळे आणि भाज्या बाजारात दिसू लागतात. फळे आणि हिरव्या भाज्या खाणे नेहमीच फायदेशीर असते, परंतु या हंगामात विशेषतः बेरीज खाणे फायद्याचे ठरते. बेरीज मध्ये जीवनसत्वे आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, ज्यामुळे त्वचा निरोगी आणि चमकदार राहण्यास मदत होते. हिवाळ्यात आहारात सूप, कोशिंबीर, रस आणि दूध यांचा समावेश करावा, यामुळे त्वचा निरोगी राहण्यास मदत होईल. हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.